तर मित्रांनो, आज आम्ही गोंदेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहोत. खूप वर्षापूर्वीचं मंदिर आहे, त्यामुळे मंदिराची शोभा आणखी जशाल तशीच आहे. सध्याला तुम्ही बघू शकता सर्व कोरीव काम आहे याच्यामध्ये, दगडामध्येच कोरलेलं काम आहे सर्व. तर मित्रांनो, आज हे सर डॉक्टर आहेत आणि हे सर इकडे आलेले आहेत ह्या गोंदेश्वर मंदिरामध्ये. तर यांना ह्या मंदिराविषयी सर्व काही माहिती आहे, तर ते आपल्याला थोडक्यात ती माहिती शेअर करतील. तर ती माहिती आपण त्यांच्याकडनं ऐकूया. तर सर, या मंदिराविषयी काही सांगू शकाल तुम्ही? हे मंदिर भूमिज शैलीचं मंदिर असं म्हणतात. ओके. तर भूमिज असं त्याला म्हणतात, म्हणजे काय तर भूमीतनं जन्मलेलं. ज म्हणजे जन्मलेलं, किंवा त्याच्या मंदिराच्या एकूणच या बांधकामामध्ये भूमी चा जो वापर केलेला होतो. भूमी म्हणजे त्याला आपण इंग्लिशमध्ये आपण त्याला फ्लोअर्स म्हणतो, किंवा आपण त्याला मजले म्हणतो मराठीत. तर ते मजल्यांचा जो वापर केलेला आहे हा, तर त्याच्यामुळे त्याला भूमिज हे नाव मिळालेलं आहे. आणि याचा एकूण जर आपण याचा प्लॅन बघितला, किंवा याचा जर आपण जमिनीचा प्लॅन बघितला, असं वाटतं की ते असं पृथ्वीच्या असा क्रस्ट फाडून असं मंदिर असं बाहेर आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर बघाल की हे मंदिराचे असे प्रोजेक्शन्स आहेत ना, असे जे बाहेर आलेले प्रोजेक्शन्स आहेत, असे जे दिसतात सगळे. हा जो प्लॅन आहे स्टारसारखा, स्टेलेट पॅटर्न ज्याला म्हणतो इंग्लिशमध्ये, हा जो आहे हा असाच खालपासून वरपर्यंत सरळ जातो. बघा, थेट वरपर्यंत हा असा जातो. हाच इथून पण जे प्रोजेक्शन आहे हे असं वरपर्यंत जातं. तर हे तुम्हाला खालून असं वरपर्यंत ते एकाच लाईनमध्ये दिसतं. आणि त्याच्यामध्ये जो गेलेला भाग आहे, हा मध्ये गेलेला जो भाग आहे तो पण वरपर्यंत असाच कंटिन्यू करतो. हे अख्खं प्रोजेक्शन, अख्खं मंदिर जे आहे ते खाली प्लॅन पासून वरपर्यंत त्याच स्कीममध्ये कंटिन्यू करतं. ही या भूमी शैलीची एक खासियत आहे. या प्रकारची मंदिरं सगळ्यात प्राचीन ह्या प्रकारची मंदिरं आपल्याला मध्य प्रदेशमध्ये दिसतात. मध्य प्रदेशमध्ये जे परमार राजे होते त्यांनी समरांगण सूत्रधार नावाचा ग्रंथ लिहिला आणि भोजराजाने, आणि त्यांनी त्याच्यात ह्या मंदिराचे सगळं बांधकामाचे सगळे डिटेल्स दिले, कसे बांधायचे, काय करायचे. समरांगण सूत्रधारावर आधारित मंदिर आपल्याला भोपाळच्या परिसरात, नंतर उदयेश्वर, नंतर ओंकारेश्वर वगैरे हे सगळे तिकडे दिसतात. आणि त्याचप्रकारे महाराष्ट्रामध्ये अंबरनाथला आहे शिवालय, अंबरनाथला जे आहे हे गोंडेश्वर आहे, बलसाणे, झोडगे, नंतर खिद्रापूर वगैरे बरीच मंदिरं आपल्याला, कोल्हापूरजवळ खिद्रापूर आहे, बरीच मंदिरं आपल्याला त्या शैलीतली आपल्याला दिसतात. ओके. तर हे मंदिर साधारणतः 12व्या शतकातलं आहे. 12व्या शतकातले खूप जण वगैरे. हे यादव काळातलं हे मंदिर आहे. ते यादवांचं राज्य होतं, त्यांचे एक मांडलिक होते, त्यांचे त्यांचं ह्याला देणगी वगैरे त्यांची इथं होती. या मंदिरामध्ये आपल्याला बरंचसं म्हणजे शंकराच्या वेगवेगळ्या उपासनांचे पद्धती दिसतात. त्याचे आपल्याला जर शिल्प दिसले तर बरेचदा आपल्याला शंकराचे पुराणातल्या कथा, म्हणजे अंधकासुर वध मूर्ती वगैरे, नटराज म्हणजे नटेश म्हणा, किंवा मग भैरव यांचं दिसतं. त्याचबरोबर आपल्याला मातृका म्हणजे जे शक्तीचे वेगवेगळे रूप आहेत, सात रूप जे आहेत आदिशक्तीची, तिची डिपिक्शन दिसतात. आणि त्याचबरोबर इकडे आपल्याला चार मंदिरं आहेत अजून बाजूला, चार मंदिर आहेत, पंचायतांची आहे, शिवपंचायतांची. अच्छा. त्याच्यामध्ये मग एकाच्यात पार्वती येते, एकात सूर्य येतो, एकात विष्णू येतो, एकात गणपती आहे. पण त्यात ब्रह्मा आणि गणेश असं एकूण असायचं पूर्वीच्या काळी, नाही का, ब्रह्मदेवाचं वर्षिप करायचे, मग गणपती त्यांनी ठेवला तिथं, म्हणजे गणपतीचे वर्षिप केले. तर असं ते एकूण पंचायतांचं स्वरूप त्याला दिलेलं आहे. त्यामुळे हे त्या काळातलं खूप मोठं क्षेत्र असावं, कारण सिन्नर हे यादवांचं खूप महत्त्वाचं ठिकाण होतं. सेऊण म्हणायचं, सेऊण देशाला. आणि यादव हे सेऊण यादव होते, ते जे देवगिरीला त्यांनी राज्य केलं आणि नंतर दौलताबाद तिथं झालं देवगिरीचं. ते तसं एकूण याचा थोडक्यात हा इतिहास आहे मंदिराचा थोडक्यात. आणि तुम्ही शैली जर बघाल, शैली फार सुंदर आहे. मी जर तुम्हाला भूमी म्हणजे काय हे बघायचं, तुम्ही थोडं लांब मागे नेलं जे तुम्हाला दिसत असेल, हे खालचा जो भाग आहे ह्याला आम्ही पीठ भाग असं म्हणतो. ओके. किंवा ह्याला आम्ही अधिष्ठान किंवा वरंडिका असं ह्याला शब्द, याच्यामध्ये एक हत्तींची लाईन आहे, याला गजथर असं, खाली याला गजथर असे म्हणतात. गजथराच्या वर जे आहे त्याला नाव आहेत, म्हणजे कुंभ कलश वगैरे अशी. मग नंतर ह्या मध्ये जो भाग आहे हा जंगा भाग, जंगा म्हणजे आपला हा भाग, हा जो खालचा भाग आहे त्याला खुर वगैरे नाव, म्हणजे आपला हा खालचा. आणि मग नंतर हा जंग म्हणजे आपल्या मांड्यांचा भाग जो आहे तसा तो तिथला भाग झाला. ओके. त्याच्यावरती जे आहे ती मंदिर जे आहे ते एकूणच आपल्या पुरुषाचं म्हणजे एका पुरुष प्रकृतीचं प्रतीक आहे. आणि म्हणून आपण आतमध्ये जे आहे त्याला गर्भगृह का म्हणतो, म्हणजे गर्भ जो आहे आतमध्ये, गर्भाच्या आतमध्ये खरी शक्ती आहे ती म्हणजे आतमध्ये आत्मशक्ती ती आतमध्ये असते. म्हणून त्याला अशी नावं दिली जात मंदिरांना पूर्वीच्या काळात. त्याच्यामुळे ती नावं अशी द्यायची पद्धत अशी आहे. ओके. आणि तुम्ही हे बघाल, त्याच्यामध्ये तुम्हाला भूमी दिसतात तिथं वरती, हे जे छोटी छोटी शिखरं आहेत ना, ती पहिली भूमी, मग दुसरी, मग तिसरी, मग चौथी, पाचवी, सहावी आणि सातवी. त्याला सात भूमींचं मंदिर म्हणतात, सप्तभूमी. आणि याला हे जे प्रोजेक्शन दिसतात ना असे पुढे आलेले, हे असे प्रत्येक अंगावर सात सात आहेत,
एक दोन तीन चार पाच सहा सात असे इकडं तीन आणि मधला हा एक मेन तसे हे भाजीला सप्तरथ म्हणतात म्हणजे जे प्रोजेक्शन बाहेर येतात त्याला रथ म्हणतात. ओके तर ते सप्तरथ आणि सप्तभूमी तर पंचरथ असेल पंचभूमी असतं नवरथ असेल नवभूमी असेल म्हणजे ते तसेच प्रकारचे प्रोजेक्शन बाहेर यायला लागतात त्याच प्रकारे वरती कंटिन्युएशन असतं अशा प्रकारे त्याचं एकूण बांधकाम व्हायचं म्हणजे सगळी मोजमाप वगैरे सगळी पूर्वीच्या काळात ग्रंथांमध्ये दिलेली असतात असं एकूण. सर हे सर्व ऐतिहासिक आपल्याला लाभलेलं आहेत पण यासाठी आपण काहीच करत नाही त्यांची विलंबना करतोय विटंबना करतोय नाही विटंबना करू नये बाकी काय बाकी करायला केंद्र सरकार आहे केंद्र सरकारचं डिपार्टमेंटच्या अंडर प्रोटेक्टेड आहे ते आर्किओलॉजी ऑफ इंडिया येऊन वेळोवेळी डागडुजी करणं त्याचं पण तरी पण एक आपण एक आपण समाज म्हणून आपण समाज म्हणून एकच काम करू शकतो की या मंदिरांच्यावर कोणी नासधूस करू नये करू नये. हा म्हणजे कसं आहे की आता हे जे आपलं हेरिटेज आहे असं हेरिटेज आपल्या भारतभर सगळीकडे आहे तर हे हेरिटेज कन्झर्वेशन करणं हे जसं सेंट्रल गव्हर्नमेंटची स्टेट गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे त्यांच्या आर्किओलॉजी डिपार्टमेंटची किंवा आपल्यासारख्या आर्किओलॉजीमध्ये असलेल्या लोकांची त्याचबरोबर सामान्य नागरिकांची पण जबाबदारी म्हणून त्यांनी ह्याची कन्झर्वेशनमध्ये काय हातभार लावला त्यांनी इथं येऊन कुठल्या प्रकारचं कचरा करू नये घाण करू नये किंवा कुठल्याही प्रकारच्या वास्तूमध्ये काही तोडफोड करा किंवा कुठं काहीतरी लिहिणं वगैरे काही अशा प्रकार केले नाही ना तरी देखील गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंट्सची आर्किओलॉजी डिपार्टमेंटची खूप मोठी मदत होईल की जेणेकरून लोकांनी स्वतःहून काहीतरी इथं काहीतरी करू नये किंवा इथं काही प्रकारचे घाण केले ह्याचं हेरिटेजचं सांभाळ जर लोकांनी अशा प्रकारे केला तर गव्हर्नमेंट तर ते आहेतच त्याला कन्झर्वेशन करायला त्यामुळे त्यांना ते आणखी त्यांचं काम सोपं होतं. मित्रांनो सरांनी खूप चांगल्या प्रकारे माहिती सांगितलेली आपल्याला ह्या मंदिराविषयी आणि त्यांनी त्यात एक गोष्ट पण खूप सारी चांगले मेन्शन केली कुठल्याही मंदिराची विटंबना कुठल्याही मंदिरावरती काही लिहिणं कचरा घाण करू नये असे सरांनी आता एवढं आपल्याला सांगितलं आहे तर ती काळजी घेणं आपलं काम आहे. एक नागरिक असल्यामुळे किंवा एक भक्त असल्यामुळे ही काम आपलं आहे की आपण ह्या मंदिराची काळजी घेतली पाहिजे जेवढी असं यांना मी पण समर्थ आहे सरांच्या म्हणण्याला की ह्या गोष्टी सर्वांनी फॉलो केल्या पाहिजेत. सरांनी खूप मोठी मदत केली आज ही माहिती देऊन तर ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि सरांचं नाव डॉक्टर शांतनु वैद्य हे पुण्याला असतात डेक्कन कॉलेजचे प्रोफेसर आहे पुण्याला तर त्यांनी खूप चांगली चांगल्या प्रकारे माहिती सांगितली त्यामुळे सरांचा आम्ही मनापासून धन्यवाद करतो. सर धन्यवाद सर थँक्यू. तुम्ही बघू शकतात सरांनी खूप चांगली माहिती दिली आणि तुम्ही तर एक एक पिलरपासनं तर एक एक खांबापासनं हे जे काय आहे सर्व सरांनी आपल्याला याच्यामध्ये सांगितलं आहे तर तुम्ही बघू शकत मंदिर आणि त्यांनी एक एक पिलर जे सांगितले सर्व पिलर माझ्या मागे आहेत या मंदिराची उंची आहे. या मंदिराचं महत्त्व काय आहे आम्ही खूप वर्षापासून या मंदिरामध्ये येत होतो पण आम्हाला एवढी डिटेल्स कधीच माहिती नव्हते की हे काळ कधीपासून मंदिर एवढं माहिती होतं की पुरातन काळातलं मंदिर आहे पण कधीपासून हे काय सर्व काय माहिती नव्हतं हे सर्व गोष्टी आम्हाला सरांनी आज सांगितल्या तर मनाला पण चांगलं वाटलं की असंही काय आहे या मंदिराविषयी आणि आमच्या नाशिकमधलं सुप्रसिद्ध मंदिर आहे. तुम्ही ह्या मंदिरात या आणि याची हिस्ट्री तुम्ही पण जाणून घ्या. सोबत आज गौरव आहे आणि गौरवनी खूप मोठी मदत केलेली आहे आणि हे डॉक्टर जे भेटले ते गौरवमुळेच भेटतात. ते स्टुडंटसोबत या ठिकाणी आले होते त्यांचे पुण्याचे स्टुडंट्स होते त्यांच्या स्टडीमधला हा एक भाग होता तो सर त्यांना समजवत होते तर सरांना मी रिक्वेस्ट केली का सर आम्हाला पण थोडीफार माहिती द्या या मंदिराविषयी तर सरांनी आम्हाला ती छोटीशी मदत केली पण ती खूप मोठी अशी मदत आहे आमच्यासाठी. सो थँक्यू सर वन्स अगेन. तर आम्ही तर सरांना धन्यवाद बोलतो ह्या गोष्टीमुळे आणि गौरवला पण मी या गोष्टीमुळे धन्यवाद बोलतो की त्यांनी त्या सरांना आणलं आणि खूप सारी माहिती आपल्याला भेटली याच्यामध्ये आणि मध्ये परमिशन नसल्यामुळे आम्ही काही मध्ये शूट करू शकत नाही त्यामुळे मला बाहेर न दाखवू शकतो सर्व काही व्ह्यू. तर मंदिर खूप सुंदर आहे तुम्ही येऊन बघू शकत हे मंदिर भगवान शिवचं मंदिर आहे त्यामुळे तुम्ही यावं असं मला वाटतं आहे विथ फॅमिलीसोबत या कारण खूप छान मंदिर आहे आणि खूप काही जास्त लांब नाही आहे. नाशिकच्या रेल्वे स्टेशनजवळ जर तुम्ही आले तर तिकडनं काही खूप लांब नाही आहे एक 25 ते 30 किलोमीटरच्या अंतरावरती हे मंदिर आहे सिन्नर गावाकडे. मंदिराचा एरिया पण खूप मोठा आहे तर तुम्ही खरंच ह्या मंदिरात या असं मला वाटतं आहे आणि मध्ये पण तुम्ही जा मध्ये खूप चांगला व्ह्यू आहे आणि खूप भारी मध्ये ती मी तुम्हाला सर्व काही व्हिडिओमध्ये दाखवू शकणार नाही कारण मध्ये परमिशन नाही त्यामुळे पण एवढं मी बोलू शकतो तुम्हाला की तुम्ही नक्की या ह्या मंदिरात येऊन दर्शन घ्या.
तर अशा प्रकारे आपण हा ब्लॉग इकडे थांबवत आहोत आणि भेटू आपण आणखी कुठल्या ब्लॉगमध्ये। तोपर्यंतसाठी बाय बाय। आपला नेहमीचा प्रश्न, स्वतःची काळजी घ्या, टणटणीत राहा, या मंदिरात या दर्शनासाठी। ओके, बाय बाय।